हॅलो फ्रेंड्स, सुप्रियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत फ्लॉवर बटाट्याची झटपट रेसिपी। चला तर सुरू करूया फ्लॉवर बटाट्याची भाजी। पहिल्यांदा तेल घालूया। आपण याच्यामध्ये मोठा कांदा चिरलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या। आणि याच्यात थोडीशी हळद घालूया। फ्लॉवर बटाटा चवीप्रमाणे मीठ घालूया। एक चमचा कांदा लसूण मसाला घालूया। आणि आता 1 वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घालूया। आता आपण याला 5 मिनिटं असंच झाकून ठेवूया। 5 मिनिटं झालेली आहेत। बघूया आपण आता। सुगंध सुटलेला आहे, भाजीला पाणी सुटलेलं आहे, होत आलेली आहे आपली भाजी आता। दोन मिनिटं ठेवूया झाकण। आपली भाजी तयार झालेली आहे। थोडीशी कोथिंबीर घालूया। झटपट फ्लॉवर बटाट्याची भाजी आपली तयार आहे। तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।